नमस्कार, मी लतिका. मुक्काम पोस्ट कणकवली या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण मालवणी पद्धतीत कसं सुकं चिकन करतात हे आपण आज बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. हे चिकन आहे, हे मी 2 किलो घेतलं आहे. त्यानंतर आपल्याकडे हे घरगुती मसाले आहेत. लाल तिखट, हळद, धने पावडर, जिरे पावडर, आपला हा गरम मसाला. आत्ता आपण ह्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घेतली आहे. थोडी जाडसर वाटले, दाताखाली येण्यासाठी चव खूप छान लागते. आणि आपण मॅरिनेट करण्यासाठी दही घेतलेला आहे. आता आपण सुरुवात करूया मॅरिनेट करायला. तर हा एका टोप घेतला आहे मी. त्या भांड्यामध्ये आपण हे चिकन टाकणार आहोत. हे आपण चिकन स्वच्छ धुवून साफ करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण दही टाकणार आहोत. साधारणतः 1 वाटी दही आपल्याला टाकायचं आहे. 1 ते 1.5 वाटी. लाल तिखट, हे मी 2 चमचे घालते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखटाचे प्रमाण ठरवू शकता. धने पावडर 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा. हा घरगुती गरम मसाला आहे, हा मी 2 चमचे टाकते. जिरे पावडर अर्धा चमचा. हळद ही गावची असल्यामुळे थोडीच टाकतोय. थोडी आलं लसणाची पेस्ट. थोडी कोथिंबीर टाकायची आहे, मी दाखवायची विसरले. 1 चमचा मी मीठ टाकते. आपण सुकं चिकन करताना मीठ लागणार आहे. आपण फक्त ह्याच्या अंदाजाप्रमाणे तात्पुरतं थोडंसं मीठ टाकूया आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. मी हातानेच मिक्स करते. पूर्ण असं हे एकजीव होईपर्यंत व्यवस्थित नीट मिक्स करून घ्यायचं आहे. आपण यात कुठलाही बाहेरचा मसाला वापरलेला नाही आहे. घरच्याच मसाले जे अवेलेबल असतात आपल्याकडे त्यांनीच आपण सुंदर हे चिकन केलेलं आहे. व्यवस्थित झालेलं आहे. चिकनच्या पिसांना पूर्ण व्यवस्थित लागलेला आहे. ह्यामध्ये तुम्ही पुदिना सुद्धा टाकू शकता. हे आपण 1 ते 1.5 तास आपण हे व्यवस्थित मॅरिनेट करायला ठेवतो आहोत. आता आपलं हे चिकन एक तास झालं आहे. मॅरिनेट व्यवस्थित झालेलं आहे. हे घरी केलेलं वाटप आपण आणि वाटपाचं थोडंसं पाणी आहे. कांदा फोडणीला, कोथिंबीर आणि आपले हे घरगुती मसाले. आता मी हे 2 मोठे चमचे मी तेल तापत ठेवते आहे. हे तापत ठेवते. तेल तापलेलं आहे. आपण यात कांदा टाकणार आहे. हा कांदा व्यवस्थित परतून घेतलाय आपण. कांदा थोडासा झाला की आपल्याला 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे. अंदाजाप्रमाणे तुमच्या तिखटावर आहे, तुम्ही किती तिखट खाता यावर हे डिपेंड आहे. हे झालं आहे. त्यानंतर थोडंसं तेलात तिखट थोडंसं हे झालं यात आपण हे मॅरिनेट केलं जे चिकन आहे हे टाकतोय.
व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे चिकन. हे व्यवस्थित 2 ते 3 मिनिटं आपण परतून घ्यायचं आहे. आता हे 2-3 मिनिटं आपलं व्यवस्थित परतून झाले. तुम्ही बघू शकता व्यवस्थित. आता आपण ह्यामध्ये जे वाटपाचं पण भांडं धुवून घेतलं त्याचं पाणी होतं ते टाकणार आहे. आपण थोडंसं टाकायचं आहे पाणी, कारण चिकन शिजताना चिकनला पाणी सुटतं आणि आपण थोडंसं सुकं चिकन करतोय, त्याच्यामुळे जास्त पाणी नाही टाकलं तर चालेल. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत. मीठ आपण मॅरिनेट करताना टाकलं होतं, त्याच्यामुळे आपण आपल्या अंदाजाने मीठ टाकायचं आहे, जेवढं लागेल तेवढं. व्यवस्थित मीठ टाकल्यामुळे पुन्हा व्यवस्थित आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे आता हे आपल्याला शिजायला ठेवायचं आहे. चिकन शिजल्यावर आपल्याला वाटप वगैरे टाकायचं आहे. थोडंसं गॅस थोडासा मध्यम आचेवर ठेवायचा आहे, मीडियम थोडासा कमीच. चिकन शिजवून घेणार आहोत. बघा खूप छान सुगंध सुटला आहे, एकदम सुंदर. थोडं शिजत आलंय. आपण थोडं शिजत असताना आपल्याला नंतर वाटप टाकायचं. आपण परत 5 मिनिटं ठेवू, 5 ते 7 मिनिटं. थोडंसं कमी शिजलं की आपण मग पूर्ण शिजवायचं नाही आपल्याला. थोडं कमी शिजलं की आपण चिकन मध्ये वाटप टाकणार आहोत. 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. आता आपण ह्यामध्ये वाटप टाकणार आहोत. व्यवस्थित वाटप मिक्स करून घ्यायचे. गॅस मिडियम आचेवर करायचं आहे. हे वाटप आहे. या वाटपामध्ये आपण काय घेतलंय तर 1.5 वाटी सुकं खोबरं, त्यानंतर 5 ते 7 मीडियम साईजचे कांदे घेतलेत आपण, उभे बारीक चिरून घेतले. त्यानंतर ह्यामध्ये 10-12 पाकळ्या आपल्या लसणाच्या आणि थोडंसं म्हणजे 2 इंच आपण आलं घेतलंय आणि कोथिंबीरची देठं घेतलीत ह्यामध्ये. अशी पण आपण ती वेस्ट होतात आपण फेकून देतो, त्यापेक्षा आपण ती वाटपंसुद्धा घालू शकतो. ते व्यवस्थित भाजायचं आहे. कढीपत्तासुद्धा ह्यात घातला तरी चालेल. असं आपण कढीपत्ता जेवणात काढून टाकतो, ह्यात टाकलं तर आपल्या पोटात सुद्धा जातो. त्याच्यामुळे आपण हे वाटप सगळं एकत्र भाजून व्यवस्थित वाटून हे घेतलेलं आहे, बारीक वाटून घेतलेलं आहे. बघू शकता. आता आपण ह्यामध्ये आपण जो आपला घरचा गरम मसाला आहे तो आपण वरती टाकूया. कधी गरम मसाला तेलात टाकायचा आहे, तो जळला जातो, त्याच्यामुळे आपण हा वरतून टाकतोय गरम मसाला. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे गरम मसाला. वरतून थोडी कोथिंबीर टाकायची.
अशा तऱ्हेने तयार आहे आपलं मालवणी पद्धतीचं झणझणीत चिकन. तुम्ही नक्की करून पहा, खूप सुंदर आणि चविष्ट होतं. माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.